निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। गोवा तर 1961 मध्ये पोर्तुगीजांच्या कालखंडातून लिबरेट झाला आणि त्यानंतर तो गोवा मुक्तीनंतर त्या ठिकाणी गोव्यातून सुद्धा 48 ते 49 जणांना या सगळ्या ह्याच्यामध्ये अटक झाली। आता मी ज्यावेळी अनुभव ऐकत होतो, कोणी नुकतंच म्हणजे कुणाला माहिती होतं की आपल्याला अटक होणार, सगळ्यांना माहितीच होतं की आम्ही सगळेजण एका विचाराने काम करतो आणि अशा वेळेला हे सगळं काहीतरी घडणारे माहिती होतं। पण ज्या परिस्थितीमध्ये ज्या काळी ते घडत गेलं, ते सगळे अनुभव ऐकताना अंगावर काटा उभा राहिला। याचं कारण हे आहे की हा संविधान हत्या दिवस हे का? कारण त्यांनी जे अनुभव सांगितले, ते अनुभव जे आहे ते अनुभवांचं आपण जर विचार केला की का हे घडलं, कशा करता हे घडलं, काय नेमकी त्यांची चूक होती की ज्यामुळे त्यांना अटक झाली। ज्या स्वतंत्र भारतामध्ये संविधानाचं खरं म्हणजे जयघोष करत आपण आजपर्यंत जगतो आहोत, त्या संविधानाची हत्या कशी काय घडत गेली आणि याला नेमकं जबाबदार कोण आहे? या सगळ्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की आपण भारतातल्या लोकशाहीकडे ज्यावेळी बघतो, त्यावेळी भारतातील लोकशाही ही म्हटलं होतं की लोक या ठिकाणचे अशिक्षित आहेत, लोक ज्यांचं या ठिकाणी त्यांचं शिक्षणाचं ज्ञान कमी आहे वगैरे अशा पद्धतीचे काही वेळेला सांगितलं जातं। पण प्रत्यक्षामध्ये ही लोकशाही जी आहे, या लोकशाहीला सक्षम करण्याचं काम सुद्धा याच एका प्रक्रियेतनं झालेलं आपल्याला सगळ्यांना लक्षात येतं। म्हणजे त्या 21 महिन्यामध्ये संघावर बंदी असून सुद्धा, सगळे कार्यकर्ते जेलमध्ये असून सुद्धा, आणीबाणीनंतर झालेली निवडणूक जनता पक्ष जिंकला याचं एकमेव कारण आपलं संघटन त्यातनं, म्हणजे पेटून उठून कार्यकर्त्यांनी काम केलं।
म्हणजे जे कोणीतरी आता म्हणताना सांगितलं की सरसंघचालकांना, आटलेकरांच्या पुतण्याने सांगितलं ना की सरसंघचालकांना जेलमध्ये विचारलं की तुम्ही जेलमध्ये आहात तर बाहेर तुमचं काम कसं चालणार, तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर असं होतं की सरसंघचालक आहात असले तरी स्वयंसेवक रूपात अनेक सरसंघचालक संपूर्ण देशामध्ये काम करत आहेत. मला असं वाटतं की ही आपल्या विचाराची, आपल्या आयडियॉलॉजीची ताकद आहे. त्यातनं सामूहिक नेतृत्व, एखाद्या नेत्याच्या मागे नाही, सामूहिकपणे आपण नेतृत्व स्वीकारतो आणि त्यामुळे आपण अशक्यप्राय गोष्टी शक्य करू शकलो. आणि तुमच्यासारख्या सगळ्या सेवाभावी लोकांच्या जो त्यांनी संघर्ष केलाय, जे बलिदान दिलंय, जो आयुष्यातला मौलाचा असे दिवस दिलेत, महिने दिलेत त्यातनं, त्याच्यामुळे हा सुवर्ण काळ देशाला बघायला मिळाला. आणि आणीबाणीच्या 50व्या वर्षी, सुवर्ण वर्षामध्ये मी मनापासून या सगळ्यांचे आभार मानतो की राष्ट्र कल्याणासाठी तुम्ही जे समर्पण दिलंय, हे समर्पण आम्ही कधीच विसरणार नाही. सगळ्या बंदीवारांना ज्यांनी काही कारावास भोगला, हालापेष्टा सोसल्या, त्या सगळ्यांना अशा पद्धतीने चांगलं एक सन्मानाचं जीवन देण्यात दिलं, त्यासाठी माननीय मुख्यमंत्री यांचं खरं तर आपण आभार मानलं पाहिजे. मी राजू रावळेचं विशेष कौतुक करतो की आपण कुठलं तरी अभियान आल्यानंतर आपण एकेका कार्यकर्त्यावर जबाबदारी सोपवतो आणि राजू रावळे यांनी गेल्या 10-12 दिवसामध्ये त्यांचे जे काही सहसंयोजक, सहकारी होते आणि आमचे सगळेच मंडल अध्यक्ष आहेत, या सगळ्याच आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्या लोकांच्या घरी जाऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमासाठी त्यांना निमंत्रित केलं. सगळी लोक आली आणि अतुलजींनी जशी इच्छा व्यक्त केली की यापुढे अतुल जे असतील किंवा प्रकाश गोगटे आमचे मित्र आहेत त्यांनी पण सांगितलं, तर त्याप्रमाणे पुढच्या सगळ्या कालावधीमध्ये या सगळ्यांशी आजच्या दिवशी जो स्नेह जडलेला आहे एकत्रितपणे, प्रत्येकाचा वैयक्तिक आहेच, तो स्नेहबंध अशाच पद्धतीने आपण कायम ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडे होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.